नमस्कार. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की DYP सिटी मॉल कोल्हापूर आज 25 सप्टेंबर रोजी 10 वर्ष पूर्ण केली आहे. या निमित्ताने मी आमच्या असंख्य कस्टमर्स, टेनंट्स, वेंडर्स, स्टाफ या सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आम्ही 10 वर्षाचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण करू शकलो. लवकरच आम्ही हा मॉल आणखीन 75,000 स्क्वेअर फीट एक्सपांड करत आहोत. आणखीन चांगले नामवंत ब्रँड्स या ठिकाणी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. या पुढील प्रवासातही आपल्या सर्वांचे पाठबळ असेच कायम राहोत ही विनंती. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद.